हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पावट्याचं कालवण हिरव्या वाटणातलं. तर इथे मी थोडीशी हळदी पावडर टाकली आहे पावट्यामध्ये, दाण्यांमध्ये. हे कच्चे दाणे आहेत, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आता आपण पाणी टाकून हे शिजवून घेणार आहोत. फक्त आपल्याला पावट्याचे दाणे शिजवून घ्यायचे आहेत पाणी टाकून. हे पहा, इथे गॅसमध्ये मी पातेलं ठेवलेलं आहे आणि पावट्यात आपण शिजवून घेत आहोत. पावटा माझा आता शिजून झालेला आहे. तर त्या पावट्याच्या भाजीसाठी हे पहा, इथे हे पहा, पावटा आता आपला छान असा मऊ मी शिजवून घेतलेला आहे. आता आपण वाटण काढत आहोत. तर इथं मी घेतलेले आहेत 3 मीडियम साईजचे कांदे. हे आपण भाजून घेणार आहोत. 6 ते 7 हिरव्या मिरच्या हे आपण भाजणार आहोत. लसूण घेतला आहे 6 ते 7 पाकळ्या. अर्धी छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे चिरून, ते पण भाजणार आहोत. जिरं पण भाजायचं आहे आपल्याला मसाल्यासोबत. फक्त कोथिंबीर आपण कच्ची टाकणार आहोत. तर आपण हा सगळा मसाला मी भाजून मग दाखवते. हे पहा, इथे मी कांदा, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण ते वाटून घेऊया. हे पहा, इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे आणि आता आपण हे जे वाटण वाटलं होतं ते वाटण आपण घेणार आहोत. खोबरं, कांदा, लसूण, जिरा आणि कोथिंबीर आणि छानपैकी भाजून घेणार आहोत तेलामध्ये. हे पूर्ण वाटण आपण काढून घ्यायचं आहे. तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे वाटण. एक चमचा गरम मसाला टाकते मी. मिरची आपण पहिलेच टाकलेली आहे, त्यामुळे वेगळं तिखट टाकणार नाही आहे. गरम मसाला टाकलेला. तेल सुटू द्यायचं आहे छानपैकी मसाल्याचं. हे पहा, इथे छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण हा शिजलेला पावटा पाण्यासकट टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. ह्याचाच रस्सा तयार होईल, जास्त पण रस्सा नाही ठेवायचा आहे. आणि हे मिक्सरचं भांडं, हिसळलेलं पाणी. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता फक्त हा रस्सा उकळून घेणार आहोत छान असा. हे पहा, आपल्याला छान अशी पावट्याची भाजी तयार आहे. तेल पण छान सुटलेलं आहे भाजीला आणि आपली भाजी झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आपण वाटणात कोथिंबीर टाकली होती, तरी आपण सजावटीसाठी कोथिंबीर टाकणार आहोत थोडीशी. हे पहा, इथे आपण कोथिंबीर टाकली आहे. गॅस बंद करून टाकूया. आणि आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली पावट्याची भाजी, रस्सा भाजी तयार आहे. कशी दिसते आहे मी तुम्हाला दाखवते. दिसते ना यम्मी यम्मी. ही पावट्याची हिरव्या वाटणातली भाजी तुम्ही बनवून पहा आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.